काय बोलले ते करलं लवकर पुढे मला सगळे लेवल्स करू पाहिजे माझे मी तुला लेट फेक त्याला फेक त्याला मरू दे पहिले मग आपला कॅट येतो उधर येलो तुम्हाला पाणी येते मोमेंट्स मध्ये बस केले थांब पहिले हा जंप कर ओ पप्पा तू पडते ओ पप्पा हे मी करणार थांब मी तुझ्या मांडीमध्ये बसतो आम्ही तुझ्या मांडीमध्ये बसतो थांब ना मी करत आहे मी ट्राय तर करू दे थांब नको जाऊ और मला परफेक्ट रन तूच कर तू करून कूच कर मी करणार आहे अरे यार पप्पा अजून लेवल आहे तू पप्पा वेट लाईन मध्ये लागतोय ना जंप करता बस जंप कर बस जंप कर करू शकतो का बच्चे स्नो बाबा उसको ऊपर रखते होते हैं ना ग्लिच ग्लिच
मला ब्लॉक्स खूप पप्पा तू सांगू या गेम मध्ये ना एंड करतो ना आपण तर आपल्याला पैसे भेटतात ब्लॉक्स त्यासाठी आपण सगळी थिंग्स घेऊ शकतो ते पैसे भेटतात केलं वा मी तर रोज खेळणार पप्पा ब्लॉक कमवा आणि व्हिडिओ बनवा आणि कॅरेक्टर भी चेंज करणार बर थोडी अलग दिसत होते ना मला this you can do अरे can do अरे can do तो अच्छा दिखता oh my me थांब थांबी मग माझी बसून होता तू बोलत की डरन जा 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 काय नाही जा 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 थांब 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 तू धक्का मारला ना बच्चा ओ नो पापा मी थांब थांब not me अरे थांब hey टक्की बोलते चल लात मारना तुला एक मी करणार आहे पहिले तू कलर चूज कर मला नाही करायचं येलो ट्राय कर पहिले येलो ट्राय कर ग्रीन ट्राय कर ग्रीन परत येलो ट्राय काय ग्रीन ट्राय कर मग रेड शायद दुसऱ्या कलर तू मी करणार तो फ्लेवर कर ना पुढे जाऊ शायद रेड कर चूज रेड नाही यार रॉंग होता चला परत करा चल कलर्स याद येते ना ग्रीन पहिले तुझ्या पुढे ट्रायरेट जा ओके मग मला देतो चल ते मला इजी आहे ना हे गायब तर होणार ना असं नाही वाटत रोज होती चला करा करा भाई करा पडू द्या यांना पडू द्या करा ला no today I will be completing is this hobby help for earliest of child commands today we will complete this hobby help for earliest follow me hi follow me ए यार पापा तो कुठे जात आहे अच्छे से पराठा अजून घरी पराठा आले बघा दुसरा लेवल आला मला माहित होतं पापा तू लेवल करू शकतो तू ग्रीन पराठेला मारू शकतो जंप करू शकतो ग्रीन पराठ्यामध्ये येलो पराठे केले होता आपण ग्रीन पराठे खाणार है ना ये ग्रीन पराठे करते
बाबा आपण ब्लॉक्स खेळायचं रोज ठीक आहे त्याच्या माझा फेवरेट गेम आहे आजपासून मी टोका बोका बिलकुल नाही खेळणार कागज पण नाही खेळणार मी शिट स्टेडियम शिट हाय चला होऊ शकतो का